शॉपिंगाचो जेन्ना विशय येता त्या वेळाचेर गोंयकारांची एक पसंत म्हणल्यार बेळगांव आणि बेळगांव हांगासर आमी सध्या आसा BSC मॉल हांगासर. BSC मॉलान 5 फ्लोर आसा आणि वेगवेगळ्या फ्लोरांचेर आमी आयज वयतले जाणून घेतले की वेगवेगळ्या फ्लोरांचेर तेंचे कडेन कितें कितें आसा. अशें म्हणटात की हांगासर भुरग्यां पासून व्हडल्या मेरेन तर सगळ्यांचे कपडे एथनीक वेअर सगळे हांगासर मेळटा. पळोवया आयज आमी सगळे फ्लोर भोंवतले जाणून घेतले कितें कितें आसा तें. BSC मॉलाच्या फर्स्ट फ्लोराचेर आमी आसा आणि मंजुनाथ जे हांगासरले फर्स्ट फ्लोर मॅनेजर आसा ते आमच्या वांगडा आसा. जाणून घेया फर्स्ट फ्लोराचेर कितें आसा ते. सर आमी BSC मॉलमध्ये आहा फर्स्ट फ्लोरवर आहा. काय काय इकडे. पहिला करून गोवेकरांना आमचे नमस्कार. गोवेकर आम्हाला खूप साथ दिलेले आहेत. फार लोक गोव्याहून आमच्याकडे शॉपिंगला येतात. फर्स्ट फ्लोअरमध्ये तुम्हाला आमच्याकडे बघायला ब्रायडल साडीज म्हणजे कांजीवरम, धर्मावरम, पटोला, कोचमपल्ली आणि फॅन्सीमध्ये धर्मावरम वगैरे साडी तुम्हाला इकडे बघायला मिळणार. वेडिंगसाठी बनारसी शालू, कथान वगैरे आणि फॅन्सीमध्ये सुद्धा कलकत्ता, बनारस, जयपूर वगैरेची साडी तुम्हाला बघायला मिळणार. आणि फर्स्ट फ्लोअरमध्ये वेडिंग लेहंगाज, शराराज वगैरे बघायला मिळणार. त्याच्यानंतर तुम्हाला चुडीदार सेट्स ते सगळं तुम्हाला फर्स्ट फ्लोअरमध्ये आहे. फर्स्ट फ्लोअर म्हणजे स्पेशली वेडिंगसाठी. देणं घेण्यासाठी कमी रेंजमध्ये तुम्हाला इकडनं 1500 पासून स्टार्ट होत आहे साडी. 1500 पासून 1.5 लाख 2 लाखपर्यंत तुम्हाला इकडं प्युअर सिल्कमध्ये साडीज फर्स्ट फ्लोअरमध्ये भेटतात. गोवेकरांसाठी काय वेगळं आहे. गोवेकरांसाठी बनारसी शालूज वगैरे आणि वेडिंग स्पेशल म्हणजे गोवेकरांना वेगळा किंवा महाराष्ट्रीयांना वेगळा असं काही नसतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला बेळगावमध्ये किंवा बेळगावच्या सराउंड 100-200 किलोमीटरमध्ये जे काही बी व्हरायटी भेटत नाही तेवढं भरपूर व्हरायटी तुम्हाला आम्हाला फर्स्ट फ्लोअरमध्ये किंवा आमच्या BSC मॉलमध्ये भेटणार. डिस्काउंट वगैरे गोवेकरांसाठी वेगळा काय आहे. सेपरेट डिस्काउंट तरी नाही आहे आणि ऑल ओव्हर सगळ्यांना आमच्याकडे रेग्युलर 10% डिस्काउंट असतं. प्रत्येक वस्तूवरती 10% डिस्काउंट असतं आणि हे तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह रेट्स म्हणजे अख्खा बेळगाव आणि कर्नाटका महाराष्ट्रामध्ये आम्ही थोडे दिवसामागे होल्डिंग्सला लावलो होतो. लोएस्ट प्राईस गॅरंटी म्हणून होल्डिंग्सच लावलो होतो. तो होल्डिंग्समध्ये आम्ही गॅरंटी दिलो होतो की आमच्या प्राईस एकदम लोएस्ट आहे. आणि चॅलेंजमध्ये हे होता की आमच्याकडे असलेल्या वस्तू तुम्ही दुसऱ्याकडे सेम वस्तू कुठंतरी खरेदी केला वरच्या कमी रेटनं जेवढा कमी रेटनं तुम्ही आणता वरचं डिफरन्स रेट आम्ही डबल देणार आणि ते साडीसुद्धा तुम्हालाच देणार. तेवढं चॅलेंजिंग रेट्स आमचे आहेत. आजसुद्धा ते चॅलेंज स्टार्ट आहे. मला सांगा की गोवेकरांचा रिस्पॉन्स कसा आहे. किती म्हणजे कस्टमर्स कसे आहेत. भरपूर आहे. आम्ही गोवेकरांना धन्यवाद करतो. दर सॅटर्डे संडे तरी गोवेकरांमुळे आमचं मॉल भरलेलं असतं आहे कचाकच आणि मध्ये पण गोवेकर येतात. गोव्याचा रिस्पॉन्स फार चांगला आहे आमच्याकडे आणि लहान मुलापासून धरून मोठ्यांपर्यंत प्रत्येकांना इकडं तुम्हाला सर्व काही इकडं वन रूपमध्ये भेटतंय. अंडर वन रूपमध्ये तुम्हाला भेटतंय. या आणि एकदा तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघितला तर इकडं काय आहे काय नाही तुम्हाला सक्षम करणार.
आम्ही ग्राउंड फ्लोअरवरती आहे. ग्राउंड फ्लोअरवरती तुम्हाला बघायला मिळणार जेव्हा लग्न सराई किंवा वास्तुशांती आणि असं काही कार्यक्रम आले तर देण्या घेण्याकरता आम्हाला कमी रेंजचे साडी भेटतात. सर्वात स्वस्त तुम्हाला ग्राउंड फ्लोअरमध्ये 200 पासून 1500 रुपयेपर्यंत साड्या आहेत. ते सुद्धा तुम्हाला एकदम लोएस्ट प्राईजमध्ये. बेळगाव पूर्ण शोधला तरी सुद्धा तुम्हाला ह्या रेटमध्ये कुठं बी मिळणार नाही. कॉटन साडीज, प्रिंटेड साडीज, कॅज्युअल वेअर साडीज आणि हँडवर्क साडीज, सुरत सिंथेटिक साडीज, सिंथेटिकमध्ये सॅटिन, सिफॉन, क्रेप हे सगळ्या साड्या तुम्हाला एकदम लोएस्ट प्राईस म्हणजे 200 पासून स्टार्ट होतात आणि 1200-300 पर्यंत आहेत. ते बी अगदी कमी रेटमध्ये तुम्ही देण्या घेण्या लग्नामध्ये वास्तुशांतीमध्ये देण्या घेण्याकरता वापरण्याच्यासाठी तुम्हाला एकदम चीप रेटमध्ये तुम्हाला इकडे भेटत आहे. तुम्ही एकदा येऊन सर्वे केला तर तुम्हाला कळणार की क्वालिटी काय आहे, रेट्स काय आहे आणि आम्ही बाहेर कुठल्या रेटमध्ये घेतो आणि आमच्या इकडचे BSC प्राइजेस काय आहेत. एकदा तुम्ही येऊन बघितला तर परत कुठल्याही दुकानला तुम्ही जाणार नाही आणि इकडंच येऊन तुम्ही खरेदी करता. आतासुद्धा आमच्याकडे भरपूर गोव्याचे कस्टमर येऊन त्यांच्या वास्तुशांतीसाठी लग्नासाठी घेऊन जात आहेत. तुम्हीसुद्धा या एकदा आणि स्वतः बघून जावा. आमच्या इकडं शेरवानी आहेत, इंडो वेस्टर्न्स आहेत, बाकी सूट्स आहेत सर आणि त्याच्याबरोबर जोधपुरी आहेत. जोधपुरी झाल्यानंतर तुम्हाला कुर्ता पायजामा भेटतील. त्याच्याबरोबर तुम्हाला जे काही लागतं आहे मोजडी आहेत, शूज आहेत आणि गळ्यातील जे माळा घालतात ते आहे. परत दुपट्टा आहे आणि तुम्हाला हळदीसाठी म्हणजे साधे पिवळे कुर्ता पायजामा आहेत, व्हाईट पण आहेत त्याच्यासोबत आणि अशा डिझाईन वेअरच्या पण कुर्ता पायजामा आहेत. परत रामराजचे धोती सूट्स आहेत, धोती सेट्स आहेत त्याच्याबरोबर. परत तुम्हाला सेपरेट धोती पाहिजे असेल तर ते सेपरेट धोती पण मिळेल. आणि लग्न समारंभासाठी स्पेशल म्हणजे मान्यवरचं पण कलेक्शन आमच्याकडं फार आहे. त्याच्यामध्ये पण इंडो वेस्टर्न्स आहेत, कुर्ता पायजामा आहेत, दुपट्टा आहेत, फेटे आहेत, मोजडी आहेत आणि माळा पण आहेत. ब्रँडमध्ये सगळं आमच्याकडे टॉप ब्रँड जे आहेत त्याच्यामध्ये रेग्युलर 365 डेजमध्ये रेग्युलर 10% डिस्काउंट अवेलेबल असतं. आमच्याकडे या इकॉनॉमिक सेक्शन जे आहेत यामध्ये आमच्याकडे 300 पासून शर्ट चालू होत आहे. 300 to 650 पर्यंत शर्ट चालू होत आहे आणि जीन्समध्ये जे आहेत आमच्याकडे 350 पासून 650 700 पर्यंत येणार आणि शर्ट्स टी-शर्ट्स कॉजवर शर्ट्स पण आहे, जीन्स कॉटन ट्राउझर्स पण आहे. कॉटन ट्राउझर पण मला 450 पासून 600-700 पासून चालू होत आहे, स्टार्ट होत आहे. आणि जीन्स जॅकेट्स पण आहेत आमच्याकडे. जीन्स जॅकेट पण 400 to 600 पर्यंत येणार आणि शॉर्ट्समध्ये पण आहेत, नाईट पॅन्ट्समध्ये पण आहेत, जॅकेट्स पण आहेत, कॉटन पॅन्ट्स पण आहेत आणि ओडीजमध्ये पण तुम्हाला 350 पासून 500 पर्यंत येणार. 500 650 पासून येणार 650 पर्यंत.
नऊ सेक्शन्स आहेत डिफरंट ऑफ काइंड्स. एक तर ज्वेलरी आहे, इनरवेअर आहे, वेस्टर्न आहे, एथनिक आहे, M&M आहे. ते सोडून इकडं होम फर्निशिंग आहे, फुटवेअर भेटेल तुम्हाला, कॉस्मेटिक भेटेल, विथ द ब्रँड भेटेल तुम्हाला. सगळे ब्रँड्स आहेत आपल्याकडं. वेअरमध्ये तुम्हाला सगळे ब्रँड्स भेटेल विथ द इकॉनॉमिक प्राईस. इकॉनॉमिक पण आहे, त्याच्यामध्ये 3 सेगमेंट आहेत. इकॉनॉमिक आहे, नॉर्मल आहे आणि एक्सक्लुझिव्ह आहे. तिन्ही सेगमेंट भेटेल. सेम द वे कुर्तीजमध्ये पण सेम भेटेल तुम्हाला विथ द ब्रँड डब्ल्यू ऑरेलिया, लिवाईस, पेपे, सगळं ब्रँड भेटेल तुम्हाला ओव्हरऑल. इनरवेअर आहेत आमच्याकडं. इनरवेअर पण सगळे ब्रँड्सचे भेटेल तुम्हाला. प्लस वेस्टर्नमध्ये पण तुम्हाला चांगले ब्रँड्स इकडं भेटेल. थर्ड फ्लोअरमध्ये आमचं किड्स सेक्शन आहे सर. मेनली किड्स सेक्शनमध्ये बॉईज येणार, गर्ल्स येणार आणि इन्फंट सेक्शन आहे थर्ड फ्लोअरमध्ये, आणि विथ टॉईज सेक्शन पण आहे. थर्ड सेक्शनमध्ये काय सर्व प्रकारचे खेळणी मिळतील तुम्हाला. खेळणी मिळतील, इलेक्ट्रिक गाड्या आहेत, रिमोटच्या गाड्या आहेत, हे सर्व प्रकारचे खेळणी, क्रायडल्स वगैरे आहेत, हे पण मिळणार सर तुम्हाला. बॉईज सेक्शनमध्ये बॉईज सेक्शन आहे. बॉईज सेक्शनमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे ब्रँड आणि इकॉनॉमी ब्रँड दोन्ही पण कपडे, क्लॉथ्स वगैरे मिळतील. आणि गर्ल्समध्ये पण आपल्याला लेहंगा आहे, चुडीदार आहे, एथनिक वेअर आहे, आणि नंतरला वेस्टर्न वेअर आहे, कॅज्युअल वेअर आहे, सगळे प्रकारचे क्लॉथ. मॅडम तुम्ही खंयच्यान येयला? पणजीच्यान. केन्ना येयले तुमी? पयर राती. BSc हांगासर येतात तुमी तर? हय, दर फाटी येता. कित्याक येता तुमी? कितें घेवचें? बरें क्वॉलिटी मटेरियल आसा, प्रायसूय बरें रेंजाचे भितर आसा. बाकीच्यांक तुमी रेकमेंड करपाक सोदता गोंयकार? हय हय, बरें क्वॉलिटी मटेरियल बरो आसा. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार.
मी अमजद जमादार BH चन्नबसप्पा अँड सन्सच्या वतीने सर्वप्रथम तर सर्व गोयंकरांचा खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो, कारण गेल्या 2-3 वर्षापासून गोयंकरांची आम्हाला खूप चांगली साथ लाभलेली आहे। तसं बघितलं तर बेळगावच्या प्रत्येक व्यवहारामध्ये गोयंकरांचा एक खूप मोठा सिंहाचा वाटा असतो। शनिवार रविवार जर आम्ही मार्केटमध्ये बघतो तर आम्हाला मराठी कन्नड या भाषेपेक्षा कोकणी ही जास्त ऐकण्यात भेटते आणि याच्यावरूनच आम्हाला समजून जातं की बेळगावच्या व्यवहारांच्यातून होणारी मोठी घडामोड ही गोयंकरांच्या सपोर्टनेच साध्य होते। तर मग या सपोर्टसाठी कंटिन्युअसली जो भेटत आहे गोयंकरांचा, त्याच्यासाठी आम्ही BH चन्नबसप्पा अँड सन्सच्या वतीने आपलं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो। त्या व्यतिरिक्त आणखीन एक रिक्वेस्ट करतो, सदिच्छा व्यक्त करतो की तुमचं समर्थन आम्हाला आधी पहिल्यापासून भेटत आलेलं आहे, त्या व्यतिरिक्त याच्या पुढेही तुमचं समर्थन आम्हाला असंच भेटू दे। आणि जे गोयंकर प्रुडंट TVचे जे आता श्रोते सध्या बघत आहेत त्यांना रिक्वेस्ट आहे की त्यांनी प्लीज आपल्या रेफरन्सेसमध्ये सुद्धा कम्युनिकेट करा आणि प्लीज आमच्या स्टोरला एकदा या आणि आम्हाला तुमची सेवा करण्याचे एक मौका प्रदान करून द्या, कारण तुमच्यामुळंच बेळगावची प्रगती डिपेंड आहे। तुमचं स्वागत आम्ही पूर्ण बेळगावकर BSCच्या वतीने करतो। धन्यवाद।